हे असे तंदूर मिळेल तुम्हाला, ऑर्डर देऊ शकतो. मेन्यू कार्ड आहे, प्रॉपर मेन्यू कार्ड आहे. हॉल केला आहे छोटा. हो बॉनफायर आहे ना. हो काय केलंय का? एसी रूम आहे, फ्रीज, टीव्ही सगळे असं, टॉयलेट, बाथरूम. याला ऑटोवर नाही आहे बोल आम्ही. ये चमचा भी चेंज करते लाने का है. ये बुफे का चमचा आपको मालूम है, चेंज करके लाने का है. और उधर के लिए एक चमचा, एक ग्लास साफ करके. और सुन, उधर के लिए छोटा हॉल सारखा आहे. हैंगर देते हो. हो येते बोला. हो हो हो.